2 3 तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो मी सोमवडवे. मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेत आणि कंटाळा आला म्हणून पोवायला जातोय. श्रीकांतची मम्मी श्रीकांतला पण पाठवत नाही ना तेजसला पाठवत नाही, म्हणून कोणच नाही जिग्नेश म्हणून आम्ही तिघच रिटर्न. बघा गावातनं आता पूर्ण खाली आलो आहे. गोठणीशी बघा हा हिरवागार पूर्ण निसर्ग. चला गोठणीशी जाऊन भेटू. तर मित्रांनो इथपर्यंत आलो, आता खाली जा. बघा इथनच कपडे काढतायत, काय सांगायचं काय. कोंदरे दगड उपसला. हा शेडा आहे. मग पूर्ण पाणी जरा एक पण नाही जात नाही, काय नाही. पाणी कमी किती पे झालं आहे, ऊनच तसा पडताय. तर मित्रांनो जाम बघा, एवढं नाही काय झालं. हा बघा, हा बघा आता गेलेला. बेडकी पोहतय तशी पोहून दाखव. पाणीच नाही काय बरोबर, एकदम खाली आहे. काय पोहणार, तर काय पर्याय नाही पोहायला. हा रिटर्न उपसला ना कुणी. डुकरं आलेली वाटतं. पहिली माझीच पवानी काय सोम जाताय तर तिकडनं मारताय इकडं. वरण्यात आला. काय मुंगी चावली कुठली दिगला गो. चला बाजूला तिकडे या सोनिया. मार काय मार मार. एकदम खोलात ना, खोलत ना, खोलच नाही आहे. माती घेऊन या. आठवण देतो एकदम कार्टून वाटत. अरे भवारला इब माती इथनं उचललीस माती. या आता या. तर कॅरेट जाऊया आपण. काय कसले जण जास्त राहतो. जण जास्त राहते. थांबायला जातो. लय वरती वरती येतो. काय घेतायस. दगड वरती येतो. अजून आज जा. अजून शिरात के एवढीशा पाण्यात. ये तू तिकडून ये, समोरून ये. ती दगड तुझ्याकडे ठेव. एक
थांब आधी. कर जरा. जाते. थांब जरा, थांब. एक थांब 1 2 3 कोणाला हा आला लवकर. जमणार नाही पहिला पण. हा दगड घेऊन पण काय फायदा. अरे दगड अख्खी हवेखाली दे पाण्याच्या. मला घेत दे. तू तिथल्या तिथं थांब, फिरू नको. अरे नाही जमत वरती खावी. फक्त काहीतरी भेटू दे. अभि इथे पायाची आहे माझ्या. चल चल. 1 2 3 पाणी आहे ना. अरे ती दगड सगड मी पाठी पाठी जात आहे. अरे ते दगड अख्खे हवेत येताना जात होते. अजून 1 2 3 आता जरा राहिलं आतमध्ये. लास्ट पर्यंत आला. टाक उडी. सोमव टाक. अरे माझे पाय पुन्हा टेकतात खाली. इथं बघ रे किती खोल आहे इथं. काय ना हमरा कॅमेरा में पाणी उडवला. मला ना डुबी टाका आतमध्ये. एवढ्याला तुझ्या टाक. मग जाऊ सोड. मला लवकर जायचं आहे. पुढची उडी मारेन. फिरलो. दगड पण दिसत नाही. किती फेऱ्या मारता उघडे. मार तिकडे मार इकडे येऊ नको मधीच. मार इथं मार मधीच. खुर्ची मारू काय? खुर्ची जंप मारू काय? मरशील पाणी नाही खोल एवढा. मारायची मी मारी. मार मार रे मार. मारू. मार मार. लागायचं टेन्शन वाटतंय. मग तिकडं मार. इथं पडत समोर. इथं नाही तिथं पडत. इथं नाही ते असं क्रॉस का मग इथं मारा बघ. इथंच खोल आहे. तू घे तू फिर दादा. झाल्या फेऱ्या म्हणून माझ्या. आपल्याला जमणार नाही बाबा. मी मुसकाळा पडेल. बरोबर मारले. पाठी लागली असेल. कुठं लागलं? लागलं वाचलेलं आहे. तू काय उभा आहे? इथं पोहत आहे. शेवटीला पेंद्याचा भाव आहे. टाक एक अजून एक तशीच. परत लागाय नको. आहे. दोन, तीन. तर कळला. चांगला लागला. आता जोरदार लागला. लाल झालेला पाठ. बघ. पूर्ण लाल झालं. तो बरं झाली. माझ्याशीच करत ती. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला घरात जाऊन आता भेटू. बाय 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 बाय.